हॅलो स्टुडंट्स, डिफरन्शिएशन या मॅथ्स 2च्या चॅप्टरमध्ये आपण डेरिव्हेटिव्ज ऑफ इनव्हर्स फंक्शन हे आर्टिकल बघत होतो. त्याच्यामध्ये एक्सरसाइज 1.2 मधला लास्ट क्वेश्चन टेन्थ जो क्वेश्चन आहे तो आपण आता डिस्कस करणार आहे. तो एक वेगळा टाईप आहे. तो टाईप कसा सॉल्व्ह करायचा हे आपण आता डिटेलमध्ये शिकूया. सो बघा, त्या टाईपमध्ये काय यूज करायचं आहे तर मी दोन फॉर्म्युलेज इथं लिहितोय बघा. टॅन इनव्हर्स ऑफ a plus b upon 1 minus a into b is equal to tan inverse a plus tan inverse b. सो काय लिहिलंय बघा मी इथे, tan inverse of a plus b upon 1 minus a into b is equal to tan inverse a plus tan inverse b. ही जी साइन आहे प्लस इथे, ती इथे मध्ये येते बघा सर. ओके, आणि इथे वर प्लस असेल तर इथं मायनस असेल, आणि याच्या उलट असेल सपोज, म्हणजे असं असेल tan इनवर्स ऑफ a मायनस b अपॉन 1 प्लस a इंटू b. बघा चेंज काय केलंय, वरती इथे प्लसच्या ठिकाणी आता मायनस दिलंय आणि या मायनसच्या ठिकाणी प्लस दिलंय. तर इकडे पण काय चेंज होणार, फक्त हे tan इनवर्स a ॲज इट इज, या प्लसच्या ठिकाणी काय येणार मायनस tan इनवर्स ऑफ b. सो डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घेण्याऐवजी आपण पहिल्यांदा हे फॉर्म्युलेज ऍडजस्ट करायचे त्या शेवटच्या टाइपमध्ये आणि मग सॉल्व्ह करायचं आहे. म्हणजे सगळे जे फंक्शन्स असणार आहेत ते टॅन इनवर्स ऑफ समथिंग असणार आहेत. म्हणजे हा टाइप ओळखायचा कसा, तर टॅन इनवर्स ऑफ ए प्लस बी अपॉन 1 मायनस ए बी हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. तो काय यूज करायचा आहे, टॅन इनवर्स ऑफ ए प्लस टॅन इनवर्स ऑफ बी, आणि मिडल साइन प्लसच्या ऐवजी तर मायनस असेल तर इकडे पण मायनस येणार आहे. सो हे इम्पॉर्टंट फॉर्म्युलेज आहेत, हे आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युलेज आहेत हे. या फॉर्म्युलेजचा आपण यूज करणार आहे आणि क्वेश्चन नंबर 10 कडे आपण आता प्रोसीड करणार आहे. सो क्वेश्चन नंबर 10 मधला फर्स्ट क्वेश्चन मी इथे नोट डाऊन करून घेतोय आणि तो कसा सॉल्व्ह करायचा आपण बघूया. y इज इक्वल टू, त्याला म्हणून घेऊया आपण, y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ 8x अपॉन 1 मायनस 15x स्क्वेअर. y is equal to, लिहून घेतो मी, tan inverse of 8x upon 1 minus 15x square. ओके, सो बघा आता tan inverse of a plus b upon 1 minus ab कसं ऍडजस्ट करतोय मी. दिस कॅन बी रिटन ॲज tan inverse of 8x कॅन बी रिटन ॲज 5x plus 3x होल डिवाइडेड बाय दिस 1 ॲज इट इज, हे 1 आहे तसं ठेवलं, मायनस हे 15x स्क्वेअर कसं लिहू शकतो, 5x इंटू 3x. बघा 5 इंटू 3 15, x इंटू x काय होणार, x स्क्वेअर, ही मायनस साइन ॲज इट इज. आणि हे 8x कसं स्प्लिट केलं, 5x प्लस 3x. म्हणजे 8x चे असे स्प्लिटिंग असं करायचं, जे स्प्लिटिंग आपण इथे जे 15x स्क्वेअर आहे ते प्रोडक्ट म्हणून लिहू शकतो, असं स्प्लिटिंग करायचं. लाईक 5x प्लस 3x इज 8x आणि 15x स्क्वेअर कॅन बी रिटन ॲज 5x इंटू 3x. म्हणजे इथं a कोण आहे, 5x आहे, आणि b कोण आहे, 3x आहे. पण tan इनवर्स ऑफ a प्लस b अपॉन 1 मायनस a इंटू b चा फॉर्म्युला काय असतो, tan इनवर्स a कोण आहे आपला 5x प्लस, ही साइन प्लस आहे सो इथे पण प्लस, tan इनवर्स ऑफ b म्हणजे कोण 3x. ओके, हा आला आपला y. आता डिफरन्शिएट करूया डायरेक्टली. डिफरन्शिएटिंग with respect to x, differentiating with respect to x, dy by dx is equal to tan inverse 5x derivative separate plus या tan inverse 3x derivative separate. tan inverse 5x derivative काय येणार, 1 upon 1 plus x square, म्हणजे 1 upon 1 plus 5x चा स्क्वेअर. x म्हणजे आपला 5x आहे ना, या 5x ला माइंड मध्ये युलेट केलंय, सो 1 upon 1 plus 5x चा स्क्वेअर इनटू या 5x ला युलेट केलं, मग त्याचं परत डेरिव्हेटिव्ह लिहायचं वरती. 5x चा डेरिव्हेटिव्ह किती, 5 प्लस tan इनवर्स 3x या 3x ला युलेट केल्यानंतर 1 upon 1 plus 3x चा स्क्वेअर, 1 upon 1 plus 3x चा स्क्वेअर इनटू 3x चा डेरिव्हेटिव्ह परत 3, कारण 3x ला माइंड मध्ये युलेट केलंय. समजलं. आता हे 5 1 चा इथं होईल 5 आणि खाली काय येईल 1 प्लस 5x चा स्क्वेअर 25x स्क्वेअर. सो 5 अपॉन 1 प्लस 25x स्क्वेअर, 5 अपॉन 5 1 जा 5, 5 अपॉन 1 प्लस 5x चा स्क्वेअर 25x स्क्वेअर प्लस 1 इंटू 3 3
3 upon 1 प्लस 3x चा स्क्वेअर किती 9x स्क्वेअर 3x चा स्क्वेअर किती या 3x चा स्क्वेअर 9x स्क्वेअर सो हे आपला आन्सर आहे कशाचा dy बाय dx हे फायनल आन्सर सो समजला एकदम इझी आहे सॉल्व्ह करायला काही डिफिकल्ट नाहीये डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घ्यायचा नाही इन्स्टंटली पहिल्यांदा काय वापरायचं tan इनव्हर्स ऑफ a प्लस b अपॉन 1 मायनस ab याचा फॉर्म्युला वापरायचा tan इनव्हर्स ऑफ a प्लस b अपॉन 1 मायनस ab काय असतो tan इनव्हर्स ऑफ a प्लस tan इनव्हर्स ऑफ b सो सेकंड क्वेश्चन पण असाच आपण आता सॉल्व्ह करूया मी तुम्हाला हिंट देतो तुमचं तुम्ही सॉल्व्ह करायचं ट्राय करायचं सेकंड क्वेश्चन मी आता बघा इथे नोट डाऊन करतोय सेकंड क्वेश्चन काय आहे बघा y is equal to cot inverse of 1 plus 35x square upon 2x ओके या प्रकारे दिलेलं आहे तर तुम्हाला माहिती आहे cot inverse चं tan inverse कसं करायचं तर हे जे आत a upon b आहे त्याचा रेसिप्रोकल b upon a घ्यायचा आपल्याला माहित आहे tan inverse of 1 upon x is equal to cot inverse x or cot inverse of 1 upon x is equal to tan inverse of x बघा हे माहिती आहे आपल्याला ऑलरेडी हे फॉर्म्युलेज आपण बघितले tan inverse of 1 upon x is equal to काय असतो cot inverse x किंवा cot inverse of 1 upon x is equal to काय असतो tan inverse of x म्हणजे या cot inverse चं जर tan inverse केलं तर हे जे न्यूमरेटर आहे ते जाणार डिनॉमिनेटरला आणि हे जे डिनॉमिनेटर आहे ते येणार न्यूमरेटरला सो कसं चेंज होतंय बघा हा फॉर्म्युला मी आता इथे यूज करतोय हे tan inverse of 1 by x is equal to cot inverse of x and cot inverse of 1 upon x is equal to tan inverse of x सो हे यूज करतोय मी इथे हे यूज केल्यानंतर हे cot inverse काय लिहिणार मी tan inverse आणि हे 2x वर जाणार आणि हे 1 प्लस 35x स्क्वेअर हे 2x वर गेलं आणि हे 1 प्लस 35x स्क्वेअर खाली आलेलं आहे आणि या cot inverse चा काय झाला tan inverse जस्ट न्यूमरेटर जो आहे तो डिनॉमिनेटर आणला आणि डिनॉमिनेटर न्यूमरेटरला म्हणजे रेसिप्रोकल घेतला आता आपण ओके आता बघा इथं स्प्लिटिंग करायचं आहे फॅक्टर्स पाडायचे आहेत 35x स्क्वेअरचे असे दोन फॅक्टर्स ज्याची ऍडिशन किंवा सबट्रॅक्शन 2x येईल 7x आणि 5x बघा 7x into 5x 7x into 5x 35x स्क्वेअर असतो 7 5 35x into x स्क्वेअर आणि 7x आणि 5x ची सबट्रॅक्शन किती असते 2x सो 7x minus 5x होल डिवाइडेड बाय 1 प्लस 7x into 5x असं स्प्लिटिंग केलंय बघा सो फॅक्टर्स पाडलेत आपण या 35x स्क्वेअरचे फॅक्टर कसे पाडले 7x into 5x आणि हे 2x कसं लिहिलं 7x minus 5x आता हा कोणता फॉर्म्युला ऍडजस्ट झाला बघा tan इनव्हर्स ऑफ a minus b upon 1 plus a into b tan inverse of a minus b upon 1 plus a into b a आणि b आहेत बघा इथं हा a आहे हा b आहे आणि मध्ये मायनस साइन आहे सो याचा फॉर्म्युला काय आला tan इनव्हर्स ऑफ a मायनस tan इनव्हर्स ऑफ मगाशी काय बोललो होतो मी इथे जी साइन असते ना ती साइन इथे येते इथे वर मायनस असेल तर ऑब्विसली इथे खाली प्लस असतं इथे वर प्लस असेल तर इथं मायनस असतं आणि इथे वर प्लस असेल तर इकडे पण प्लस घ्यायचं असतं आता इथे मायनस आहे ना सो इथं मायनस आला tan इनव्हर्स ऑफ sin x मायनस tan इनव्हर्स ऑफ 5x इथून पुढे काय सॉल्व्ह करायची गरज आहे का सांगा मला तुम्हाला माहिती आहे कसं सॉल्व्ह करायचं डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x लिहायचं आहे फक्त सो तुम्ही करू शकता हे dy by dx इज इक्वल टू काय येणार tan इनव्हर्स ऑफ 7x चा आन्सर किती येणार बघा मी डायरेक्टली लिहिणार आहे स्टेप्स मधले मी स्किप करतोय तुम्ही व्यवस्थित सॉल्व्ह करायचं आहे सो बघा tan इनव्हर्स 7x चा आन्सर काय 7x ला यू लेट केलं माइंड मध्ये तर 1/1 प्लस 7x चा स्क्वेअर किती येणार 49x स्क्वेअर बरोबर आणि या 7x चा डेरिव्हेटिव्ह पुढे इथे लिहिणार आहे आपण 7 ते 7 इकडेच येणार ना इथे येणार 7 प्लस प्लस नाही इथे मध्ये मायनस आहे सो मायनस tan इनव्हर्स ऑफ 5x ला यू लेट केलं तर 1/1 प्लस 5x चा स्क्वेअर म्हणजे 25x स्क्वेअर 5x चा स्क्वेअर 25x स्क्वेअर 1/1 प्लस x स्क्वेअर 5x ला यू लेट केलं त्याचं डेरिव्हेटिव्ह 5 येणार आहे ते 5 इथे पुढे लिहिण्यापेक्षा ते 1 ला मल्टिप्लाय होणार म्हणजे 5 कुठे येणार इथे सो हे आपलं फायनल आन्सर आहे dy by dx
सो एकदम सिंपल टाइप आहे, जास्त काय अवघड नाहीये. फक्त tan इनवर्स ऑफ a प्लस b अपॉन 1 मायनस ab इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ a प्लस tan इनवर्स ऑफ b हे लक्षात ठेवायचं आहे. आणि मिडल साइन जर मायनस असेल तर tan इनवर्स ऑफ a मायनस tan इनवर्स ऑफ b हे ऍडजस्टमेंट करायचं आहे आणि सॉल्व्ह करायचं. थर्ड क्वेश्चन बघा काय दिलेलं आहे इथे. थर्ड क्वेश्चन नोट डाऊन करूया आपण टेक्स्टबुक मधला. थर्ड आहे y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ 2 रूट x अपॉन 1 प्लस 3x. 2 रूट x अपॉन 1 प्लस 3x असं दिलेलं आहे तिथे. सो tan इनवर्स ऑफ 2 रूट x अपॉन 1 प्लस 3x हे कसं ऍडजस्ट करतोय बघा मी. tan इनवर्स ऑफ हे 2 रूट x कसं स्प्लिट करणार आहे मी बघा. 3 रूट x मायनस रूट x होल डिवाइडेड बाय 1 प्लस हे 3x कसं लिहू शकतो मी. 3x कॅन बी रिटन ॲज 3 रूट x इंटू रूट x. बघा फॅक्टर्स पडलेत आपल्या इथे. कसे फॅक्टर्स पाडलेत बघा मी. हे जे वरचं 2 रूट x आहे ते कसं लिहिलेलं आहे 3 रूट x मायनस रूट x. 2 रूट x आहे आणि इथं जो हा 3x आहे तो कसा लिहिला 3 रूट x इंटू रूट x. बघा हे 3 ॲज इट इज राहणार. रूट x इंटू रूट x काय येणार x. म्हणजे हा 3 रूट x आपला a आहे आणि रूट x काय b आहे. म्हणजे 3 रूट x a आहे आणि हा b आहे, मध्ये मायनस साइन आहे. सो याचा आन्सर काय आलं tan इनवर्स ऑफ 3 रूट x मायनस tan इनवर्स ऑफ रूट x. सो आता तुम्ही डायरेक्टली घेऊ शकता डेरिव्हेटिव्ह. सेपरेट झालंय बघा tan इनवर्स ऑफ a मायनस tan इनवर्स ऑफ b. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy बाय dx इज इक्वल टू काय येणार dy बाय dx बघा. या 3 रूट x ला माइंड मध्ये u लेट केलं तर tan इनवर्स u चं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 1 प्लस u स्क्वेअर. सो 1 अपॉन 1 प्लस 3 रूट x चा स्क्वेअर येणार ना. 1 अपॉन 1 प्लस 3 रूट x चा स्क्वेअर इंटू त्या 3 रूट x चं डेरिव्हेटिव्ह परत घ्यायला विसरायचं नाही d बाय dx ऑफ 3 रूट x मायनस त्याला u लेट केलं सो त्याचं परत डेरिव्हेटिव्ह मायनस tan इनवर्स रूट x काय येणार बघा. tan इनवर्स रूट x ला u लेट केलं माइंड मध्ये 1 अपॉन 1 प्लस रूट x चा स्क्वेअर इंटू d बाय dx ऑफ रूट x इंटू d बाय dx ऑफ काय येणार रूट x. सो हे अशा प्रकारे येणार आहे. आता हे आपण पुढे सॉल्व्ह केलं तर हे बघा 1 अपॉन 1 प्लस हे 3 तर कॉन्स्टंट आहे ते बाहेरच येईल. कॉन्स्टंट आहे ते बाहेर येईल. सो 3 इथे आलं. 1 प्लस 3 चा स्क्वेअर 9 आहे आणि रूट x चा स्क्वेअर स्क्वेअर रूट कॅन्सल x राहील. सो हे 9x राहणार का 1 प्लस 9x आणि या रूट x चं डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन 2 रूट x 1 अपॉन 2 रूट x मायनस ही साइन मायनस आहे बघा मध्ये मायनस 1 अपॉन 1 प्लस रूट x चा स्क्वेअर किती असणार x. सो 1 अपॉन 1 प्लस x रूट x चा स्क्वेअर स्क्वेअर रूट कॅन्सल x आणि या रूट x चा डेरिव्हेटिव्ह काय असणार आहे 1 अपॉन 2 रूट x. सो जास्तीत जास्त 1 अपॉन 2 रूट x आपण कॉमन काढूया. सो 1 अपॉन 2 रूट x कॉमन काढला तर इथे राहणार 3 अपॉन 1 प्लस 9x मायनस इथे राहणार 1 अपॉन 1 प्लस x 1 अपॉन 1 प्लस x आणि 1 अपॉन 2 रूट x आपण काय काढलाय कॉमन काढलाय. सो हे कशाचा आन्सर आहे dy बाय dx चं आन्सर आहे. समजलं. सो सोपा टाइप एकदम सिंपली आपण असं सॉल्व्ह करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण आता नोट डाऊन करूया. क्वेश्चन नंबर 4 जो तुम्ही ट्राय करायचा आहे तो काय आहे बघा. मी नोट डाऊन करतो इथे क्वेश्चन नंबर 4. y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ इन ब्रॅकेट काय दिलेलं आहे बघा 2 रेस टू x प्लस 2 अपॉन 1 मायनस 3 इंटू 4 रेस टू x. सो y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ 2 रेस टू x प्लस 2 होल डिवाइडेड बाय 1 मायनस 3 इंटू 4 रेस टू x. सो नाउ लेट अस सॉल्व दिस. इथं पण बघा हा फॉर्म्युला कसा ऍडजस्ट करतोय आपण लक्ष द्यायचं आहे. सो काय करता येईल आपल्याला इथे tan इनवर्स ऑफ
2x प्लस 2 आहे इथे आणि इथे खाली काय आहे 3 × 4x असं प्रेझेंट आहे. मग कोणत्या प्रकारे आपल्याला हे लिहिता येईल बघा. हे 2x इंटू असं लिहितो बघा 2x इंटू 2चा स्क्वेअर चालेल की. हे बघा हे स्प्लिट केलंय 2x प्लस 2 कसं लिहिलं 2x इंटू 2चा स्क्वेअर होल डिवाइड बाय 1 मायनस 3 इंटू 4x 3 इंटू 4x. आता हा जो 4x आहे तो आपण कसा लिहू शकतो बघा 2 हा जो 4x आहे तो आपण लिहू शकतो 2x चा स्क्वेअर. 2x चा काय लिहिला बघा स्क्वेअर लिहिलाय समजलं. सो बघा हा 4x जो आहे तो कसा लिहिला मी 2x चा स्क्वेअर, कारण की हा 2 जर मी आत आणला आणि हे x बाहेर नेलं तर 2 चा स्क्वेअर 4च असतो ना. सो 4x कॅन बी रिटन ॲज 2x चा स्क्वेअर. आता नेक्स्ट काय करूया बघा लक्ष द्यायचं आहे tan इनवर्स ऑफ हे 2 चा स्क्वेअर कोण आहे 4 म्हणजे 4 इंटू 2x आहे 4 इंटू 2x आहे अपॉन 1 मायनस हे काय आहे 3 इंटू 2x चा स्क्वेअर. हे 2 चा स्क्वेअर 4 आहे. सो 4 इंटू 2x हे 1 ॲज इट इज मायनस 3 इंटू 2x चा स्क्वेअर. आता फॅक्टर्स कसे पाडतोय बघा नीट लक्ष द्यायचं आहे. हे जे आहे 4 इंटू 2x ते मी कसं लिहितोय लक्ष द्यायचं. दॅट इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ 3 इंटू 2x प्लस 1 इंटू 2x चालेल की काय प्रॉब्लेम आहे बघा. 4 इंटू 2x कसं लिहिलं मी 3 इंटू 2x प्लस 1 इंटू 2x बरोबर. 3 प्लस 1 किती आहे बघा 4च आहे ना. आणि खाली काय लिहिणार बघा 1 मायनस 3 इंटू 2x चा स्क्वेअर कसं लिहिणार 3 इंटू 2x इंटू 1 इंटू 2x. सो बघा 3 इंटू 2x चा स्क्वेअर कसं लिहिला 3 इंटू 2x इंटू 1 इंटू 2x. हे पॉईंट नाही आहे डॉट म्हणजे मल्टिप्लिकेशन आहे. हे पॉईंट नाही आहे मल्टिप्लिकेशन आहे. हे बघा 3 1 जा 3 आणि 2x आणि 2x या दोघांची मल्टिप्लिकेशन किती येणार 2x चा स्क्वेअर. म्हणजे हा 3 इंटू 2x a आहे आणि हा 1 इंटू 2x b आहे. म्हणजे ऍडजस्टमेंट कशी झाली बघा tan इनवर्स ऑफ a कोण आहे आपला 3 इंटू 2x बरोबर प्लस इथे मिडल साइन प्लस आहे सो इथं पण प्लस येणार. tan इनवर्स ऑफ b म्हणजे कोण आहे 1 इंटू 2x हे 1 नाही मेन्शन केलं तरी चालेल कारण की 1 इंटू 2x काय असणार आहे 2x असणार आहे. आता आपण याचं डिफरन्शिएशन घेणार. सो ऍडजस्टमेंट कशी केली समजलं 2x plus 2 is splitted as 2x into 2 square. That this 2 square is nothing but 4. हा 2 square म्हणजे 4 आहे आणि खाली 4x कसा लिहिलाय आपण 4x is written as 2x चा होल स्क्वेअर. आता खाली काय आला 3 into 2x चा होल स्क्वेअर वरती आला 4 into 2x. आता याचे असे फॅक्टर्स पाडायचे की या वरच्याची ऍडिशन लिहिता येईल. ते फॅक्टर कुठले आहेत 4 into 2x is written as 3 into 2x plus 1 into 2x and this 3 into 2x whole square is written as 3 into 2x into 1 into 2x. So A आपला आहे 3 into 2x आणि B आपला आहे 1 into 2x. So tan inverse of A plus tan inverse of काय आला B. आता आपण त्याचं डिफरन्शिएशन घेऊया. सो डिफरन्शिएशन घेतल्यानंतर differentiating with respect to x dy by dx is equal to काय येणार बघा dy by dx is equal to tan inverse of a म्हणजे आपला कोण आहे 3 into 2x. ह्याला माइंड मध्ये u लेट केलं तर tan inverse u चा आन्सर 1/1 plus u स्क्वेअर म्हणजे कोणाचा स्क्वेअर येणार 3 into 2x चा स्क्वेअर 3 into 2x चा स्क्वेअर into d by dx of 3 into 2x कारण की त्याला आपण u लेट केलं सो त्याचं परत डेरिव्हेटिव्ह बरोबर प्लस ही साइन प्लस आहे बघा प्लस tan इनवर्स 1 into 2x. आता 1 into 2x म्हणजे 2x आहे ना सो या 2x ला u लेट करूया. tan इनवर्स ऑफ 2x काय येणार 1/1 plus 2x चा स्क्वेअर into d by dx of 2x कारण त्याला u लेट केलं होतं. ओके सो फायनली आन्सर काय येणार इक्वल टू 1/1 plus 3 चा स्क्वेअर 9.
सो 1/1 प्लस 9 आणि 2x चा स्क्वेअर आपण काय लिहू शकतो 4x पण लिहू शकतो, नो इश्यूज. सो 3 चा स्क्वेअर 9, 2x चा स्क्वेअर 4x लिहिला तरी चालेल. सो 1 प्लस 9 इंटू 4x, 1 प्लस 9 इंटू 4x. हे इंटू आहे बरं का इथे. त्याच्यानंतर हा जो 3 आहे तो कॉन्स्टंट आहे, तो बाहेर येईल. मग या 1 च्या ठिकाणी काय होईल 3 आणि 2x चा डेरिव्हेटिव्ह a चा डेरिव्हेटिव्ह a इंटू लॉग a. मग 2x काय येणार 2x इंटू लॉग 2 बरोबर. प्लस 1/1 प्लस 2x चा स्क्वेअर 4x. सो प्लस 1/1 प्लस 4x आणि 2x चा डेरिव्हेटिव्ह काय 2x इंटू लॉग 2. इथं पण तेच लिहिलंय, इथे पण तेच लिहिणार इज इक्वल टू हे 1/1 प्लस 4x हे याचा आलं d/dx ऑफ 2x काय येणार 2x इंटू लॉग 2. त्याचा परत डेरिव्हेटिव्ह 2x लॉग 2 कॉमन काढूया. सो 2x इंटू लॉग 2 कॉमन काढला तर आप काय येणार 3/1 प्लस 9 इंटू 4x प्लस इथे काय राहणार फक्त 1/1 प्लस 4x. सो दिस इज आर आन्सर. हे आपला आन्सर आहे कशाचं dy/dx. समजलंय. सो हा टाइप एकदम इझी आहे, या प्रकारे हे सॉल्विंग तुम्ही करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन मी आता इथे नोट डाऊन करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघायचं इथं आता 11th क्वेश्चन 10th क्वेश्चन मधला 5th क्वेश्चन मी इथं नोट डाऊन करतोय. tan इनवर्स ऑफ y is equal to tan inverse of 2x upon 1 plus 2x plus 1 हे अशा प्रकारे दिलेले आहे. सो बघा मी इथे कसा फॉर्म्युला ऍडजस्ट करतोय इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ 2x हे ॲज इट इज ठेवूया या स्टेपला तरी. हे 1 प्लस हे 2x प्लस 1 कसं लिहू शकतो आपण 2x इंटू 2. हे बघा 2x इंटू 2 हे स्प्लिट केलंय. a⁻m प्लस n इज इक्वल टू a⁻m इंटू a⁻n. m म्हणजे 2x आहे, n म्हणजे कोण आहे 1 आहे बरोबर. सो tan इनवर्स ऑफ 2x अपॉन 1 प्लस 2 इंटू 2x 2x. कसं आलं. आता हे बघा कसं सॉल्व्ह करणार आहे आपण. हे 2x जे आहे ना 2x ते आपण असं लिहू शकतो ना 2x चा स्क्वेअर. हे 2 जो असतो तो इथं मल्टिप्लाय होतो a⁻m काय होतो a⁻m इंटू n. मग x इंटू 2 इथं काय येणार 2x येणार. मग त्यांनी 2x अशा फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे. मग आपण काय करूया त्याला 2x चा स्क्वेअर असं लिहिलं. बघा हा 2 लिहिला मी आणि हे 2x कसं लिहिलं 2x चा स्क्वेअर. आता बघा स्प्लिटिंग कसं करतोय नीट लक्ष द्यायचंय. tan इनवर्स ऑफ हे कसं लिहिता येईल 2x कॅन बी रिटन ॲज 2 इंटू 2x मायनस 2x म्हणजे 1 इंटू 2x. बघा हे 2 टाइम्स आहे आणि हे 1 टाइम्स आहे. मग 2 टाइम्स मायनस 1 टाइम म्हणजे 1 टाइम येणार ना. इथं 1 आहे, इथं बाहेर काही नाही म्हणजे 1 आहे. मग 2x मायनस 1x म्हणजे किती येणार 1x येणार. x म्हणजे माझा 2x असा इमॅजिन करा तुम्ही. 2x कॅन बी रिटन ॲज 2 टाइम्स 2x मायनस इथे तुम्हाला समजत नसेल तर मी 1 लिहितो वाटलंच तर 1 टाइम्स 2x. बघा 2 मायनस 1 इथे काय नाही म्हणजे 1 आहे. 2 मायनस 1 इथे काय नाही म्हणजे 1 आहे आणि 2x सेम आहे बरोबर. होल डिवाइडेड बाय हे 1 प्लस हे 2 इंटू 2x चा स्क्वेअर कसा लिहायचा बघा 2 इंटू 2x इंटू 1 इंटू 2x इंटू 1 इंटू काय येणार 2x. सो बघा
हे 2 रेस टू एक्स ऍडजस्ट केलं 2 into 2 रेस टू एक्स मायनस 1 into 2 रेस टू एक्स अपॉन हे 1 ॲज इट इज प्लस 2 into 2 रेस टू एक्स चा स्क्वेअर कसा लिहिला 2 into 2 रेस टू एक्स इंटू 1 into 2 रेस टू एक्स इंटू काय येणार 1 into 2 रेस टू एक्स 1 into 2 रेस टू एक्स. सो बघा हा a आहे आणि हा काय b आहे ऍडजस्टमेंट झालेली आहे म्हणजे tan इनव्हर्स ऑफ a मायनस b अपॉन 1 प्लस a into b हा फॉर्म्युला ऍडजस्ट झालेला आहे. सो आता हा यूज करूया आपण इथे हे कसं लिहिणार tan इनव्हर्स ऑफ a कोण आहे आपला 2 into 2 रेस टू एक्स ती मिडल साइन मायनस आहे इथे ती मायनस आहे तशी येणार आणि tan इनव्हर्स ऑफ 1 into 2 रेस टू एक्स 1 into 2 रेस टू एक्स म्हणजे आपला b आहे बघा 1 into 2 रेस टू एक्स म्हणजे 2 रेस टू एक्स लिहिला तरी चालेल बघा. सो इथं मायनस साइन आहे सो इथं पण मायनस साइन आली tan इनव्हर्स ऑफ a मायनस b अपॉन 1 प्लस a into b हे ऍडजस्ट केलेलं आहे आपण. हे झालं y चा फॉर्मॅट झाला म्हणजे आपण जे दिलेला क्वेश्चन होता तो एकदम सिंपल फॉर्मॅट मध्ये आणलेला आहे ट्रिग्नोमेट्री यूज करून. आता आपण डिफरन्शिएट करूया. सो डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स dy by dx इज इक्वल टू काय होणार बघा dy by dx इज इक्वल टू या 2 into 2 रेस टू एक्स ला आपण माइंड मध्ये u लेट केलं तर 1 upon 1 प्लस 2 into 2 रेस टू एक्स चा स्क्वेअर 2 into 2 रेस टू एक्स चा स्क्वेअर इंटू d by dx ऑफ त्याला u लेट केलं सो 2 into 2 रेस टू एक्स चा परत डेरिव्हेटिव्ह घ्यायचा ओके मायनस इथं मिडल साइन मायनस आहे सो मायनस या 2 रेस टू एक्स ला माइंड मध्ये युनिट केलं तर 1 upon 1 प्लस 2 रेस टू एक्स चा स्क्वेअर इंटू d by dx ऑफ या 2 रेस टू एक्स ला युनिट केलं सो त्याचा परत डेरिव्हेटिव्ह d by dx ऑफ 2 रेस टू एक्स. सो आता सॉल्व्ह करूया आपण इझिली काय होणार बघा पुढे इज इक्वल टू 1 upon 1 प्लस 1 upon 1 प्लस 2 चा स्क्वेअर 4 आहे 2 चा स्क्वेअर किती आहे 4 आहे आणि 2 रेस टू एक्स चा स्क्वेअर 4 रेस टू एक्स लिहू शकतो आपण 2 चा स्क्वेअर 4 आणि 2 रेस टू एक्स चा स्क्वेअर 4 रेस टू एक्स लिहू शकतो इनटू हे 2 जे आहे ते कॉन्स्टंट आहे ते बाहेर येणार म्हणजे इथं लिहितो आणि या 2 रेस टू एक्स चा डेरिव्हेटिव्ह करणार 2 रेस टू एक्स इंटू लॉग 2 रेस टू एक्स इंटू लॉग 2 मायनस ही मायनस साइन बघा आता इथे लिहिली मी 1 upon 1 प्लस 2 रेस टू एक्स चा स्क्वेअर 4 रेस टू एक्स आणि 2 रेस टू एक्स चा डेरिव्हेटिव्ह 2 रेस टू एक्स इंटू लॉग 2 रेस टू एक्स लॉग 2 कॉमन काढूया आपण मग 2 रेस टू एक्स लॉग 2 कॉमन काढला तर इथे आत राहणार 2 अपॉन 1 प्लस हे 4 आणि 4 सेम आहे बघा मग यांचे बेसिस सेम आहेत म्हणजे वरच्यांची इंडायसेसची ऍडिशन होणार म्हणजे 4 रेस टू एक्स प्लस 1 लिहू शकतो मायनस 1 अपॉन 1 प्लस 4 रेस टू एक्स. हे आहे आपलं फायनल आन्सर कोणाचं dy by dx. हे कशाचा आन्सर आहे dy by dx. सो dy by dx इज इक्वल टू काय आला 2 रेस टू एक्स इंटू लॉग 2 कॉमन काढला हा 2 अपॉन 1 प्लस 4 रेस टू एक्स प्लस 1 मायनस इथे काय आला 1 अपॉन 1 प्लस 4 रेस टू एक्स हे 2 रेस टू एक्स इंटू लॉग 2 आपण कॉमन काढलं. सो हे आपलं फायनल आन्सर. क्वेश्चन नंबर 10th मधला 6th सब क्वेश्चन नोट डाउन केलाय y इज इक्वल टू कॉट इनवर्स ऑफ a स्क्वेअर मायनस 6x स्क्वेअर अपॉन 5x. आता बघा या कॉट इनवर्सचं मी tan इनवर्स करतो tan इनवर्स झाल्यानंतर हे रेसिप्रोकल घ्यायचा याचा म्हणजे डिनॉमिनेटर पाठवायचा न्यूमरेटर पाठवायचा डिनॉमिनेटरला. सो 5ax अपॉन काय लिहायचं a स्क्वेअर मायनस 6x स्क्वेअर 5x अपॉन काय लिहायचं a स्क्वेअर मायनस 6x स्क्वेअर. न्यूमरेटर जो आहे तो डिनॉमिनेटरला आला आणि डिनॉमिनेटर न्यूमरेटरला. कॉट इनवर्स झालं tan इनवर्स का असं झालं तर कॉट इनवर्स ऑफ 1 अपॉन x इज इक्वल टू काय असतो tan इनवर्स ऑफ x असतो अँड वाईस वर्सा. कॉट इनवर्स ऑफ 1 अपॉन x इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ x किंवा tan इनवर्स ऑफ 1 अपॉन x इज इक्वल टू कॉट इनवर्स x वाईस वर्सा असतं. सो हे आपण इथं यूज केलेलं आहे त्याच्यामुळे कॉट इनवर्सचं मी tan इनवर्स करून घेतलं. सो या आतलं न्यूमरेटरचं डिनॉमिनेटरला गेलं डिनॉमिनेटरचं न्यूमरेटरला. आता फॉर्म्युला ऍडजस्ट करण्यासाठी हा जो कॉर्नर आहे तो मला 1 हवा आहे 1. सो मी a स्क्वेअरने न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला डिवाइड करतो. सो काय होणार बघा tan इनवर्स ऑफ इथं a स्क्वेअरने डिवाइड केल्यावर 5ax डिवाइड बाय a स्क्वेअर होणार आहे. डिवाइड बाय काय होणार a स्क्वेअर
होल डिवाइडेड बाय अपॉन, टोटल अपॉन आहे बघा हे 5x ला a स्क्वेअर ने डिवाइड केलं, या a स्क्वेअर ला a स्क्वेअर ने डिवाइड केलं तर 1 राहणार, या a स्क्वेअर ला a स्क्वेअर ने डिवाइड केल्यावर 1 राहणार, आणि इथे a स्क्वेअर ने डिवाइड केलं, इथे a स्क्वेअर ने डिवाइड केल्यानंतर राहणार 6x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर. सो काय केलंय, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला a स्क्वेअर ने डिवाइड केलं, जेणेकरून हा a स्क्वेअर कॉर्नर 1 होईल. इथं 6x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर आणि या 5x ला a स्क्वेअर ने डिवाइड केलं. आता बघा हा एक a आणि हा एक a काय होणार, कॅन्सल. म्हणजेच y इज इक्वल टू काय होणार, tan इनवर्स ऑफ हा x आणि इथं खाली एकच a राहणार आहे, a आणि a स्क्वेअर, त्यातला एक a काय होणार, कॅन्सल. सो 5x अपॉन a, फक्त a राहिलाय. ओके, आणि इकडे खाली 1 मायनस 6x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर. 6 काय सांगा, x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर. सो 6x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर. आता बघा फॅक्टर्स कसे पाडतोय मी. मला tan इनवर्स ऑफ a प्लस b अपॉन 1 मायनस ab हा फॉर्म्युला ऍडजस्ट करायचा आहे. त्यासाठी काय करतोय बघा, नीट लक्ष द्यायचं आहे. सो मी कसं लिहू शकतो, tan इनवर्स ऑफ 3x अपॉन a प्लस 2x अपॉन a. बघा स्प्लिटिंग कसं केलेलं आहे तुमच्या लक्षात येईल ते स्प्लिटिंग हे बरोबर का आहे. तर बघा बेस a आहे, इथं सिंगल बेस a राहणार. 3x प्लस 2x किती आहे, 5x. 3x प्लस 2x 5x होल डिवाइडेड बाय 1 मायनस दिस 6x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर कॅन बी रिटन ॲज 3x अपॉन a इंटू 2x अपॉन a. 3x अपॉन a इंटू काय लिहिलं मी, 2x अपॉन a. हे 3x इंटू 2x हे बघा तुम्ही रिचेक करू शकता. 3 इंटू 2 6, x इंटू x स्क्वेअर, आणि a इंटू a खाली काय राहणार, a स्क्वेअर. खाली काय राहणार, a स्क्वेअर. समजलंय. सो 3x इंटू 2x 6x स्क्वेअर, a इंटू a स्क्वेअर. सो या 6x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअरला कसं लिहिलं, 3x अपॉन a इंटू 2x अपॉन a. सो हा 3x अपॉन a माझा कॅपिटल A आहे आणि 2x अपॉन a हा b आहे. सो बघा a प्लस b हा a आहे, हा b आहे, हा इथे a आहे, इथे b आहे. सो a प्लस b अपॉन 1 मायनस ab असं आत ऍडजस्ट झालेलं आहे. याचा अर्थ याचा फॉर्म्युला काय असणार आहे, tan इनवर्स ऑफ a प्लस tan इनवर्स ऑफ b. म्हणजेच काय येणार, tan इनवर्स ऑफ a. a कोण आहे आपला, tan इनवर्स ऑफ a म्हणजे कोण आहे, 3x बाय a प्लस tan इनवर्स ऑफ काय येणार, b प्लस tan इनवर्स ऑफ काय येणार, b. इथे प्लस आहे ना, सो इथे प्लस आहे, सो इथे पण मध्ये प्लस येणार. tan इनवर्स ऑफ b किती आहे, 2x अपॉन a. b किती आहे, 2x अपॉन a. समजलं. आता आपण इथं y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ 3x अपॉन a प्लस tan इनवर्स ऑफ 2x अपॉन a सिंपल फॉर्मॅट मध्ये आपलं दिलेलं जे y इज इक्वल टू इक्वेशन आहे ते सिंपल फॉर्मॅट मध्ये आलेलं आहे. आता आपण डिफरन्शिएट करूया. डिफरन्शिएट डिरेक्टली आता करायचं आहे कारण tan इनवर्स x चे फॉर्म्युलेज आपल्याला माहित असतात. सो काय लिहितोय बघा, डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx is equal to tan inverse of 3x by a. Let us consider this 3x by a as u in the mind. Then tan inverse of u चा डेरिव्हेटिव्ह काय असतं सांगा, 1 upon 1 plus u square म्हणजे काय येणार, 3x upon a चा स्क्वेअर इंटू d by dx of 3x upon a, कारण त्याला माइंड मध्ये u लेट केलेला आहे. So tan inverse of 3x by a चा आन्सर 1 upon 1 plus 3x by a चा होल स्क्वेअर इंटू d by dx of 3x by a प्लस tan inverse of ह्याला पण u लेट केलं तर 1 upon 1 plus 2x upon a चा स्क्वेअर इंटू d by dx of इंटू काय येणार बघा, d by dx of मी इकडे लिहितो थोडंसं हे. सो बघा tan इनवर्स 3x by a चा 1 upon 1 plus 3x by a होल स्क्वेअर इंटू d by dx of 3x by a आणि प्लस इथे काय आहे बघा प्लस. सो प्लस tan इनवर्स ऑफ 2x by a चा काय येणार 1 upon 1 plus 2x upon a चा होल स्क्वेअर इंटू d by dx of 2x upon a, कारण त्याला माइंड मध्ये u लेट केलेलं आहे. समजलं. सो आता नेक्स्ट स्टेप काय होणार बघा, इकडे वरती लिहितो नेक्स्ट स्टेप मी. Therefore y is equal to
dy by dx is equal to dy by dx is equal to हे बघा हे 1/1 प्लस 3x चा स्क्वेअर 9x स्क्वेअर आणि हे खालचं a स्क्वेअर. सो 1/1 प्लस 9x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर. हे 3x चा स्क्वेअर 9x स्क्वेअर हे खालचं a स्क्वेअर. 3/a कॉन्स्टंट आहे. 3/a कॉन्स्टंट आहे. d by dx of x किती असतो 1. सो 3/a into 1 into 3/a into 1. सो हे 3/a कॉन्स्टंट x चा डेरिव्हेटिव्ह 1 प्लस हे 1/1 प्लस 2x चा स्क्वेअर किती आहे 4x स्क्वेअर आणि खाली a स्क्वेअर. सो प्लस 1/1 प्लस 2x चा स्क्वेअर 4x स्क्वेअर आणि खाली a स्क्वेअर. सो 4x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर इनटू इथं पण 2/a कॉन्स्टंट 2/a कॉन्स्टंट x चा डेरिव्हेटिव्ह 1. सो 2/a इनटू 1. सो आपण आता फक्त सिम्प्लिफिकेशन करणार आहे. जे कॉमन निघते ते कॉमन काढणार आहे. बाकी आपला आन्सर आलेलाच आहे. कसं आलेलं आहे बघा. या d by dx of 3x by a हे 1/1 प्लस 3x अपॉन a चा होल स्क्वेअर काय झाला 1/1 प्लस 9x स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर. 3/a कॉन्स्टंट x चा डेरिव्हेटिव्ह 1. मिडल साइन इथे प्लस आहे कारण इथे प्लस आहे बघा. प्लस 1/1 प्लस 2x चा स्क्वेअर 4x स्क्वेअर a चा स्क्वेअर a स्क्वेअर 2/a कॉन्स्टंट x चा डेरिव्हेटिव्ह किती 1. सो आता फायनल सिम्प्लिफिकेशन करूया आपण. फायनल सिम्प्लिफिकेशन काय होणार बघा. देअरफॉर dy by dx is equal to a स्क्वेअर इकडे क्रॉस केलं तर a स्क्वेअर into 1 a स्क्वेअर आणि हा डिनॉमिनेटरचा a स्क्वेअर वरती जाईल. सो a स्क्वेअर अपॉन a स्क्वेअर प्लस 9x स्क्वेअर इंटू 3/a 3/a इंटू 1 3/a असणार आहे. प्लस इथे पण क्रॉस करतो a स्क्वेअर इंटू 1 a स्क्वेअर प्लस 4x स्क्वेअर आणि हा जो डिनॉमिनेटरचा a स्क्वेअर आहे तो वर जाईल. म्हणजे या 1 च्या ठिकाणी काय लिहिणार आहे मी a स्क्वेअर लिहिणार आहे इंटू 2/a बिकॉज 2/a इंटू 1 2/a आहे. सो आता हा एक a कॅन्सल करतो. इथला एक a आणि हा एक a कॅन्सल करतो. म्हणजे इथं फक्त एकच a राहील आणि हा 3 म्हणजे 3a अपॉन काय राहिला a स्क्वेअर प्लस 9x स्क्वेअर प्लस इथे मिडल साइन प्लस आहे. इथं पण a कॅन्सल झाला. इथे एकच a राहील आणि हा 2 म्हणजे काय राहील 2a अपॉन a स्क्वेअर प्लस 4x स्क्वेअर. जास्तीत जास्त तुम्हाला a कॉमन काढायचं असेल तर काढू शकता. a इंटू ब्रॅकेट 3 अपॉन a स्क्वेअर प्लस 9x स्क्वेअर प्लस 2 अपॉन a स्क्वेअर प्लस 4x स्क्वेअर. सो या फॉर्मॅटमध्ये फायनल आन्सर लिहिलं तरी चालेल a कॉमन काढून. सो a कॉमन काढल्यानंतर इथे काय राहिला 3 अपॉन a स्क्वेअर प्लस 9x स्क्वेअर आणि इथे काय राहिला 2 अपॉन a स्क्वेअर प्लस 4x स्क्वेअर. हे आपलं कशाचं आन्सर आहे dy बाय dx. समजला. सो असं आपण नेक्स्ट क्वेश्चन पण नोट डाऊन करून घेऊया. नेक्स्ट 7th क्वेश्चन आहे तो मी आता इथे नोट डाऊन करतो. सो लेट अस नोट डाऊन द 7th क्वेश्चन. बघा तुम्ही टेक्स्ट बुक मध्ये 7th क्वेश्चन काय आहे तो क्वेश्चन 10th मधला सब क्वेश्चन 7. टाइप कोणता आहे मी तुम्हाला सांगितलेलं ऑलरेडी हा. So the question is y is equal to tan inverse of a plus b tan x. a plus b tan x. b आणि tan x ची इथं प्रोडक्ट आहे डिवाइडेड बाय b minus a tan x. b minus a tan x. सो फॉर्म्युला ऍडजस्ट करण्यासाठी आपल्याला या कॉर्नर मध्ये 1 पाहिजे आहे. फॉर्म्युला ऍडजस्ट करण्यासाठी या कॉर्नर मध्ये काय आणला पाहिजे 1. सो b ने डिवाइड करूया जेणेकरून इथं 1 येईल. सो काय येतं बघा tan इनवर्स ऑफ बाहेर tan इनवर्सच आहे त्याच्यामुळे कॉट इनवर्स tan इनवर्स करायची गरज नाही. फक्त इथं आता tan इनवर्स ऑफ फॉर्म्युला कोणता आहे a प्लस b अपॉन 1 मायनस ab असा फॉर्म्युला मला इथं ऍडजस्ट करायचा आहे. त्यासाठी हा कॉर्नर 1 बनवायचा आहे. हा कॉर्नर 1 बनवण्यासाठी न्यूमरेटरला b ने डिवाइड करतो आणि डिनॉमिनेटरला पण b ने डिवाइड करतो. आता न्यूमरेटरला b ने डिवाइड केलं तर इथं काय येणार बघा a अपॉन b प्लस इथं b tan x ला b ने डिवाइड केलं तर b आणि b काय होणार कॅन्सल. सो फक्त tan x राहणार. फक्त काय राहणार tan x होल डिवाइडेड बाय इथं बघा b ने डिवाइड केलं b अपॉन b किती आला 1 मायनस इथं b ने डिवाइड केल्यानंतर काय येणार a बाय b इंटू tan x. सो बघा काय केलेलं आहे इथे b ने डिवाइड केलं न्यूमरेटरला a बाय b. या टर्मला b ने डिवाइड केल्यानंतर b b कॅन्सल म्हणजे इथं 1 राहिला 1 इंटू tan x फक्त tan x राहिला
इथं बी ला बी ने डिवाइड केलं की त्याला 1, मला या कॉर्नरला 1 ऍडजस्ट करायचा होता. a अपॉन बी इथं आणि हे tan x, म्हणजे या a tan x ला b ने डिवाइड केलं. a tan x ला b ने जे डिवाइड केलंय ते b या a ला देऊन टाकलंय. म्हणजे हे b काय फक्त a ला डिवाइड करत नाहीये, प्रोडक्ट आहे हा a आणि tan x चा. सो हे b या पूर्ण टर्मला डिवाइड केलंय, फक्त लिहिताना a च्या खाली लिहिलंय. तो समजला? आता बघा इथं डायरेक्टली ऍडजस्ट झालं. बघा आपला जो कॅपिटल A आहे तो a अपॉन b आहे आणि b जो आहे तो काय आहे tan x आहे. बघा हे a बाय b प्लस tan x आणि इथं बघा a बाय b इंटू tan x. इथं a बाय b प्लस tan x आहे आणि इथं a बाय b इंटू tan x आहे. a बाय b आपला कॅपिटल A आहे फॉर्म्युला मधला आणि tan x आपला कॅपिटल B आहे फॉर्म्युला मधला. म्हणजे कोणता फॉर्म्युला ऍडजस्ट झाला इथे? tan इनवर्स ऑफ a प्लस b. a कोणता आहे? कॅपिटल A. tan इनवर्स ऑफ a प्लस b अपॉन 1 मायनस a इंटू b. and who is a here? a by b. and who is b here? tan x. सो काय आला फॉर्म्युला बघा, tan इनवर्स ऑफ a. tan इनवर्स ऑफ a म्हणजे काय येणार? a म्हणजे कोण आहे आपला? स्मॉल a अपॉन स्मॉल b. हा a आहे. इथे प्लस आहे, सो इथे पण काय येणार? प्लस tan इनवर्स ऑफ b. tan इनवर्स ऑफ b. b कोण आहे आपला? ही टर्म b आहे टोटल, म्हणजे कोण आहे? tan x. समजलं? सो tan इनवर्स ऑफ a बाय b प्लस तुम्हाला माहित आहे tan इनवर्स ऑफ tan थीटा किती असतो? थीटा असतो ना. हे tan इनवर्स आणि tan कॅन्सल होणार आहे. मग tan इनवर्स ऑफ tan थीटा थीटा आहे. मग tan इनवर्स ऑफ tan x किती असणार आहे? x. सो हे सिंपल फॉर्मॅट मध्ये y आलंय. आता डिफरन्शिएट करूया. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy बाय dx इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ a बाय b ला सेपरेट डेरिव्हेटिव्ह प्लस या x ला सेपरेट डेरिव्हेटिव्ह. आता ह्याचं डेरिव्हेटिव्ह बघा, ह्याच्यात x तुम्हाला कुठेतरी दिसतोय का? याचा अर्थ ह्याच्यात जर xच नाहीये कुठे, व्हेरिएबल x ऍब्सेंट आहे, म्हणजे हा कॉन्स्टंट आहे. tan इनवर्स ऑफ a बाय b काय? कॉन्स्टंट. आणि कॉन्स्टंटचं डेरिव्हेटिव्ह 0 असतं, म्हणजे tan इनवर्स ऑफ a बाय b चं डेरिव्हेटिव्ह किती घेणार मी? 0 प्लस या x चं डेरिव्हेटिव्ह किती असणार? d बाय dx ऑफ x किती आहे? 1. सो 0 प्लस काय आला? 1. देअरफॉर dy बाय dx चा आन्सर किती आलं? 1. dy बाय dx चा आन्सर किती आलं आपलं? 1. कसं काय 1 आलं समजलं ना? या कॉन्स्टंट tan इनवर्स ऑफ a बाय b चं डेरिव्हेटिव्ह 0 आणि x चं डेरिव्हेटिव्ह किती? 1. मिडल साइन प्लस आहे बघा. सो 0 प्लस 1 किती आला? 1. समजलं हा प्रॉब्लेम? आता आपण नेक्स्ट 8 प्रॉब्लेम कडे जाऊया. 8 प्रॉब्लेम मी इथं नोट डाऊन करून घेतोय. सो 8 प्रॉब्लेम आपला काय दिलेला आहे बघा, y इज इक्वल टू tan inverse of phi minus x. y is equal to tan inverse of phi minus x upon 6x square minus phi x. 6x square minus phi x minus 3. सो असा आपल्याला प्रॉब्लेम दिलेला आहे आणि डेरिव्हेटिव्ह घ्यायला सांगितलंय, डिफरन्शिएट करायला सांगितलंय. ऑब्विसली डायरेक्ट डिफरन्शिएशन करण्यात काय अर्थच नाही, खूप डिफिकल्ट होणार. म्हणजे डायरेक्ट याला u मानून tan इनवर्स u चं 1 अपॉन 1 प्लस u स्क्वेअर असलं काय करत बसायचं नाहीये, हे खूप डिफिकल्ट जाईल. मग इथं कोणता फॉर्म्युला ऍडजस्ट करायचा आहे? tan इनवर्स ऑफ a प्लस b अपॉन 1 मायनस a इंटू b. तो फॉर्म्युला ऍडजस्ट करायचा आहे. कसा करायचा आहे बघा, लक्ष द्या. tan इनवर्स ऑफ हे वरचं phi मायनस x मी ऍज इट इज ठेवतो. हे phi मायनस x मी ऍज इट इज ठेवलं. तुम्हाला माहित आहे tan इनवर्स ऑफ 1 tan इनवर्स ऑफ फॉर्म्युला काय बघा, मी फॉर्म्युला लिहून घेतोय. tan इनवर्स ऑफ a प्लस b अपॉन 1 मायनस ab इज इक्वल टू काय असतो? tan इनवर्स ऑफ a. tan इनवर्स ऑफ a हे प्लस आहे बघा, सो प्लस tan इनवर्स ऑफ b. tan इनवर्स ऑफ काय आला? b. सो हा आपला फॉर्म्युला आहे जो आपण यूज करतोय. इथे मध्ये मायनस असेल तर इथे मायनस येतं, राईट? इथे मध्ये मायनस असेल tan इनवर्स ऑफ a प्लस b अपॉन 1 मायनस ab कसं लिहिणार मी? tan इनवर्स ऑफ a प्लस tan इनवर्स ऑफ b, राईट? आता इथे मध्ये प्लस असेल तर इथे प्लस आला बघा, ओके. इथे मध्ये मायनस असेल आणि खाली प्लस असेल तर इथं मायनस येतो. सो दोन फॉर्म्युले आहेत तसे. सो आयदर हा फॉर्म्युला a प्लस b अपॉन 1 मायनस ab, but tan इनवर्स ऑफ a प्लस tan इनवर्स ऑफ b. आणि जर इथे प्लसच्या ऐवजी काय असेल? मायनस असेल आणि खाली प्लस असेल तर या प्लसच्या ठिकाणी काय लिहायचा? मायनस लिहायचा. बट दोन्ही फॉर्म्युल्यामध्ये या कॉर्नरला 1 आहे बघा.
दोन्ही फॉर्म्युलामध्ये या कॉर्नरला किती आहे सांगा, इथे 1 आहे. सो मी इथे 1 ऍडजस्ट करणार आहे खाली. इथे 1 कुठेच नाहीये बघा 6x² - 5x - 3 मध्ये. सो मी काय करतो इथे 1 ऍडजस्ट करतो, म्हणजे 1 लिहिला बघा इथं मी. हा 1 मी इथे ऍडजस्ट केला, प्लस हे 6x² मायनस हे 5x -3 बरोबर. आता मला सांगा हा 1 हे आहे तसं लिहून काढलंय बघा इथे 6x² - 5x - 3. हा 1 इथे ऍडजस्ट केला की नाही, 1 प्लस केला, मग तो 1 मायनस पण केला पाहिजे ना, कारण ते ऍडजस्टमेंट आहे. 1 आणि -1 काय होणार बघा, कॅन्सल. 1 आणि -1 कॅन्सल झालं की एवढंच राहिलं जे ऍक्च्युअल प्रॉब्लेम मध्ये आहे बघा, डिनॉमिनेटर तेवढाच आहे. म्हणजे हे 1 ऍड केलंय मी इथे, सो 1 काय करायचं मायनस. आता हे 1 मायनस केल्यामुळे हे -3 आणि -1 काय होणार, -4. -3 आणि -1 काय होणार, -4. सो ही ऍडजस्टमेंट मी करून घेतली. समजली कोणती ऍडजस्टमेंट केली आहे, 1 ऍडजस्टमेंट केलेली आहे मी. त्याच्यामुळे -3 च्या ऐवजी इकडे शेवटी काय लिहिलंय, -4 लिहिलंय. कारण तुम्हाला माहित आहे बघा, हे 6x² ॲज इट इज, हे -5x ॲज इट इज, 1 - 4 किती आहे, -3. ओके. सो आता हे 1 आलेलं आहे. आता या 1 ला इथे कॉर्नरला तसंच ठेवणार आहे मी, मला पाहिजे आहे तो. आणि या 6x² - 5x - 4 ह्याचे मी फॅक्टर्स पाडतो, म्हणजे ह्याचे 2 फॅक्टर्स बघा, a × b आहे बघा इथं, a × b म्हणजे 2 जणांचा प्रोडक्ट आहे की नाही इथे. मग हा जो क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आहे इथं 6x² - 5x - 4 ह्याचे 2 फॅक्टर पाडू शकतो ना. त्यातला एक a असणार आहे, एक काय असणार आहे, b असणार आहे. सो आय एम डिवाइडिंग दिस क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल इंटू 2 फॅक्टर्स. म्हणजे काय होणार बघा, tan इनव्हर्स ऑफ 5 - x. फॅक्टरायझेशन डायरेक्ट केलं तरी चालेल, सेपरेटली रफ मध्ये केलं तरी चालेल, गरज नाहीये ती लिहायची. मी साईडला करून दाखवतो तुम्हाला बघा, आणि इथं डिरेक्टली 2 ब्रॅकेट्स लिहिणार आहेत. सो याचं फॅक्टरायझेशन मी इथे करून दाखवतो तुम्हाला. 6x² - 5x - 4, 6x² - 5x - 4, 6 4 = 24, 6 4 = 24. 24 चे असे फॅक्टर की 5 ला स्प्लिट करायचं आहे, 8 3 जा. सो 6x² - 8x + 3x - 4. हे बघा, -5x ला कसा स्प्लिट केला, -8x + 3x. -8x + 3x किती आहे, -5x आहे. सो आता या 6x² आणि -8x मध्ये काय कॉमन आहे, 2x. सो 2x बाहेर घेतला तर इथं काय राहिला, 3x - 4. 2x × 3x 6x², 2x × -4 -8x. प्लस ह्याच्यात काहीच कॉमन नाही, सो 1 बाहेर लिहितो, 3x - 4. ह्याच्यात काहीच कॉमन नाही, सो 1 × 3x - 4. आता हे 2 वेळा जो ब्रॅकेट आलाय तो एकदा, आणि हे 2x आणि +1 एकदा. सो 2x + 1 ब्रॅकेट आणि 3x - 4 अनदर ब्रॅकेट. आता हे जे फॅक्टरायझेशन आहे, हे स्टेप्स इथे काही लिहायची गरज नाही, मी साईडला केलंय. याच्याबद्दल मी डिरेक्टली हे 2 फॅक्टर्स लिहिणार आहे. डिरेक्टली मी काय लिहिणार आहे, हे 2 फॅक्टर लिहिणार आहे. सो क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल 6x² - 5x - 4 कॅन बी रिटन ॲज द प्रोडक्ट ऑफ 2x + 1 and 3x - 4. सो आय एम रायटिंग डाऊन हिअर नाव. कसं लिहितो बघा, 2x + 1 आणि 3x - 4. समजलंय. सो 2x + 1 × 3x - 4 हे कोणाबद्दल लिहिलं, 6x² - 5x - 4 बद्दल. हे 1 जे आहे ते ॲज इट इज ठेवलं. समजलं. इथे फॅक्टर्स पाडलेत बघा, 6x² - 5x - 4 चे. सो मी ते आता रफ करतो. आता ऑब्व्हियसली बघा, हा फॉर्म्युला ऍडजस्ट झालेला आहे. इथे 1 आहे बघा, इथे पण 1 आहे, इथे प्लस आहे, इथे पण प्लस आहे. a म्हणजे कोण आहे बघा, 2x + 1, आणि b म्हणजे कोण आहे, 3x - 4. तर वरती 5 - x हा a - b पाहिजे बघा, a - b हा कोण पाहिजे, 5 - x. आता माझा a कोण आहे इथं, 2x + 1 आहे ना. सो साईडला करून दाखवतो मी बघा, 2x + 1 a - b कोण आहे, 3x - 4. हे बघा, हा a आहे माझा, 2x + 1, 3x - 4 माझा b आहे. मग वरती काय असतं, a - b. का a - b, कारण इथे प्लस साइन आहे, इथे पण प्लस साइन आहे, बरोबर. सो मी करून दाखवतो तुम्हाला. 2x + 1 - 3x - 4 काय येणार बघा, 2x + 1 हे -3x, हे +4. काय झालं बघा, 2x - 3x -x, 2x - 3x -x, +1 आणि +4 किती येणार, +5. म्हणजे -x + 5 म्हणजे 5 - x, आणि तेच आहे बघा इथे वरती, तेच इथे वरती आहे 5 - x. सो दिस 5 - x कॅन बी रिटन ॲज a - b. And what is my a? My a is 2x + 1. And what is my b? My b is 3x - 4. इथे साईडला करून दाखवले बघा मी तुम्हाला.
समजलं. सो आता हे 5 मायनस एक्स बद्दल मी काय लिहिणार आहे 2x प्लस 1 मायनस 3x मायनस 4 असं मी ऍडजस्टमेंट करणार. गॉट इट. सो काय लिहू शकतो बघा, म्हणजे तसं लिहिल्यानंतर आपला डायरेक्टली फॉर्म्युलाच भेटला बघा, ऍडजस्टमेंट झाली. देअरफॉर y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ this 5 minus x can be written as 2x plus 1 minus 3x minus 4 आणि खाली as it is, खाली काय बघा 1 plus 2x plus 1 into 3x minus 4. सो झाला बघा ऍडजस्ट फॉर्म्युला. कोणता फॉर्म्युला आहे हा tan इनवर्स ऑफ a minus b upon 1 plus a into b. सो a कोण आहे 2x plus 1 आणि b कोण आहे 3x minus 4. सो tan इनवर्स ऑफ a minus b upon 1 plus a into b हा फॉर्म्युला ऍडजस्ट झालाय. सो त्याचा फॉर्म्युला आपण कन्वर्ट करूया. काय असतो tan इनवर्स a, ही मिडल साइन जी असते ती इथे येते, मायनस tan इनवर्स b आणि b कोण आहे आपला 3x minus 4. समजलं. सो tan इनवर्स ऑफ a minus b upon 1 plus a into b can be written as tan इनवर्स ऑफ a मायनस इथं मायनस tan इनवर्स ऑफ b. कळलं. आता हे सिम्प्लिफाईड झालं बघा, y एकदम सिंपल फॉर्मॅट मध्ये आला, ऍडजस्टमेंट करून आपण आणलाय. आता डेरिव्हेटिव्ह घेऊया. सो आता काय म्हणायचं डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx इज इक्वल टू काय येणार tan इनवर्स ऑफ या 2x प्लस 1 ला माइंड मध्ये u लेट करूया. सो ह्याला u लेट केलं तर काय येणार 1 अपॉन 1 प्लस 2x प्लस 1 चा स्क्वेअर, 1 अपॉन 1 प्लस 2x प्लस 1 चा स्क्वेअर, कारण 2x प्लस 1 ला आपण माइंड मध्ये u लेट केलंय, इनटू याचं डेरिव्हेटिव्ह, हे आतल्याचं डेरिव्हेटिव्ह घ्यायला लागेल ना. सो मला सांगा याला u लेट केलं मग ह्याचा आतला डेरिव्हेटिव्ह काय येणार 2x चं डेरिव्हेटिव्ह 2, x चं 1 आहे ना. सो 2 into 1 किती येणार 2 आणि या 1 चं 0, सो प्लस 0. बघा 2x प्लस 1 चं डेरिव्हेटिव्ह घ्यायला विसरायचं नाही. 2 कॉन्स्टंट, x चं किती 1, सो 2 1 चा किती राहणार 2च राहणार, प्लस हा 1 कॉन्स्टंट आहे त्याचं किती 0. सो 2x प्लस 1 चं डेरिव्हेटिव्ह किती आलं 2 प्लस 0 म्हणजेच 2 आलं, मायनस tan इनवर्स ऑफ 3x मायनस 4. 3x मायनस 4 ला आपण माइंड मध्ये u लेट केलं तर आन्सर काय येणार 1 अपॉन 1 प्लस 3x मायनस 4 चा स्क्वेअर. ओके 3x मायनस 4 चा स्क्वेअर. आता 3x मायनस 4 ला u लेट केले सो त्याचं परत डेरिव्हेटिव्ह लिहायला लागले इथे. मग 3x चा डेरिव्हेटिव्ह काय सांगणार 3 कॉन्स्टंट, x चा डेरिव्हेटिव्ह किती 1, सो 3 1 चा किती आला 3 आणि या मायनस 4 चं किती 0 म्हणजे काय येणार 3 मायनस 0, 3 मायनस 0. 3x चं 3 कारण x चं 1 आहे, मायनस 4 चं किती सांगा 0. समजलं. सो काय येणार बघा 2 प्लस 0 2 आहे, 2 1 चा किती येणार 2 अपॉन 1 प्लस 2x प्लस 1 चा स्क्वेअर. हे 2 प्लस 0 2 आहे, 2 1 चा इथे 2 लिहिला. हे सिम्प्लिफाय करू नका, 2x प्लस 1 चा होल स्क्वेअर करायची गरज नाही, असं सोडणार आहे मी ते आन्सर. सो हे 1 आणि हे 3 मायनस 0 किती आहे 3, हे 3 into 1 किती येणार 3 अपॉन 1 प्लस 3x minus 4 चा स्क्वेअर. So this is the final answer of dy by dx. This is the derivative of given inverse function. असंच आपण आता लास्ट सॉल्व करूया 9th वन. तो 9th वन मी नोट डाऊन करतोय, म्हणजे आपलं डेरिव्हेटिव्ह ऑफ इनवर्स फंक्शन्स आपण मॅक्सिमम बघितलेलं आहे. नेक्स्ट लेक्चर पासून आपण लॉगरिथमिक फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह बघणार आहे. लक्षात घ्या डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन हे दोन चॅप्टर मॅथ्स चे खूप लेंदी आहे. सो हे दोन चॅप्टर एकदा आपल्या कंट्रोलमध्ये आले की पुढचा जो पोर्शन आहे तो खूप फास्ट कव्हर होतो. सो हे दोन चॅप्टर मधले मॅक्सिमम प्रॉब्लेम्स तुम्ही सॉल्व्ह करायचे आहेत एंट्रन्स एक्झाम सीईटी साठी, तर ते खूप गरजेचे आहेत, कारण या दोन चॅप्टरवरच मॅक्सिमम वेटेज आहे. सो 9th क्वेश्चन मी आता इथे नोट डाऊन करतोय, लास्ट वन. y is equal to cot inverse of 4 minus x minus 2x square whole divided by 3x plus 2. y is equal to cot inverse of 4 minus x minus 2x square upon 3x plus 2 असा हा आपला प्रॉब्लेम आहे. तर पहिला म्हणजे या cot inverse चा tan inverse करून घेऊया. तुम्हाला माहित आहे
इथं टॅन इनवर्स लिहिलं तर ह्याचं रेसिप्रोकल आत लिहायचं, म्हणजे न्यूमरेटर पाठवायचं डिनॉमिनेटरला, डिनॉमिनेटर पाठवायचा न्यूमरेटरला. सो हा 3x + 2 वरती येईल आणि खाली काय राहील 4 - x - 2x². 4 - x - 2x². समजलं. आता सेम तेच फॉर्मॅट करूया. इथे खाली कुठे तुम्हाला 1 दिसतोय का? तुम्हाला हा फॉर्म्युला माहिती आहे बघा, tan इनवर्स ऑफ a + b अपॉन 1 - a into b. ओके, इज इक्वल टू कसा लिहिता येतो? tan इनवर्स ऑफ a, इथे मध्ये प्लस आहे बघा, सो इथं पण काय येणार प्लस tan इनवर्स ऑफ b. मला माहिती आहे हा फॉर्म्युला, राईट. सो इथं कॉर्नरला 1 आहे बघा, इथे खाली डिनॉमिनेटरला. इथे कुठेतरी 1 दिसतोय का तुम्हाला? नाही. सो मी 1 ऍडजस्ट करतो. सो लास्ट प्रॉब्लेमला केलं तसंच करतो. हे 3x + 2 ॲज इट इज. इथे मी सपोज 1 ऍडजस्ट केलं, इथे +1 केलं, राईट. तर इथे -1 केलं पाहिजे ना, म्हणजे थोडक्यात काय, इथे 1 केलंय, मग इथं -1 लगेच केलं पाहिजे. किंवा तुम्ही असा विचार करा, या 4 मधला 1 इथं लिहिलेला आहे मी, म्हणजे हे +3 राहिलं बघा. 1 + 3 किती आहे? 4 आहे ना. 1 + 3 किती आहे? 4 आहे. सो असा विचार केला तरी चालेल, किंवा तुम्ही असं म्हटलं तरी चालेल, इथं मी 1 ऍडजस्ट केलंय तर 1 मायनस करायचं आहे. आता 1 ऍडजस्ट केलं, 1 मायनस केलं, तर 4 मधून 1 मायनस केलं किती राहिलं? 3च राहिलं ना. सो आय हॅव स्प्लिटेड 4 ॲज 1 + 3, this -x as it is, this -x as it is, and this -2x² also as it is. आता काय करतोय बघा नेक्स्ट स्टेपला, tan इनवर्स ऑफ 3x + 2 होल डिवाइडेड बाय हे 1 ॲज इट इज, या कॉर्नरचं 1 मला पाहिजे इथे. हे 1 + 3 म्हणजे 4 आहे बघा, 4 ला 1 + 3 स्प्लिट केलंय. आता हे जे 3 टर्म्स आहेत पुढे 3 -x - 2x², या तिन्ही टर्म्स मधून मी निगेटिव्ह साईन कॉमन काढतो. सो मायनस साईन कॉमन काढली बघा, मायनस साईन कॉमन काढली तर मायनस साईन कॉमन काढल्यावर हे निगेटिव्हचं पॉझिटिव्ह होणार का नाही सांगा मला. हे मायनसचं काय होणार प्लस, आणि ही 2x² मी अगोदर लिहितो बघा, मायनस प्लस -2x². हे -x पण +x होणार बघा. अरेंजमेंट चेंज करतोय फक्त, हे 2x² स्टार्टिंगला लिहितोय, हे x नंतर लिहितोय, फक्त साईन्स बदलतोय. मायनसची काय केली इथं प्लस, या मायनसची इथं काय केली प्लस. का केलं असं? कारण मायनस साईन कॉमन काढली. आता या +3चं काय होणार सांगा? -3 होणार. +3चं काय होणार? -3. सो या 3 - x - 2x² मधून निगेटिव्ह साईन मायनस कॉमन काढली, तर हे निगेटिव्ह 2x² पॉझिटिव्ह 2x² झालं, हे निगेटिव्ह x पॉझिटिव्ह x झालं, आणि या +3चं काय झालं? -3. ब्रॅकेट कम्प्लीट. कशा आलं? सो वी कॅन राईट इट ॲज tan इनवर्स ऑफ हे 3x + 2 ॲज इट इज, हे 1 ॲज इट इज, आणि या तिघातून मायनस साईन कॉमन काढली. सो आत काय राहिला? 2x² + x - 3. सो बघा परत एकदा व्यवस्थित लिहून घेतो इथे. tan इनवर्स ऑफ वरती काय राहणार? 3x + 2 होल डिवाइडेड बाय खाली काय राहणार? 1 मायनस साईन कॉमन, ब्रॅकेटमध्ये 2x² + x - 3. सो मगाशी मी एक्सप्लेन केलंय कसं काय आलं, निगेटिव्ह साईन कॉमन काढली. आता याचे मगाशी जसं क्वेश्चनला याचे फॅक्टर्स पाडले होते तसे आता परत एकदा फॅक्टर्स पाडूया. हे 1 कॉर्नरचं मला पाहिजेलच आहे बघा या फॉर्म्युला ऍडजस्टमेंटसाठी. सो या 2x² + x - 3 चे फॅक्टर्स पाडूया. सो 2x² + x - 3 चे फॅक्टर्स कसे पाडतात बघा. हा 2x² ॲज इट इज प्लस दिस x कॅन बी रिटन ॲज 3x - x आणि -3 ॲज इट इज. x ला स्प्लिट कसा केला? 3x - x 3x - 2x सॉरी 3x - 2x हा 1x आहे. सो इन्स्टेड ऑफ दिस x व्हॉट आय एम गोइंग टू राईट 3x - 2x आणि हे -3 ॲज इट इज. सो स्प्लिटिंग झालेलं आहे. या पहिल्या दोघातून 2x कॉमन निघतोय, सॉरी x कॉमन निघतोय. सो x इंटू ब्रॅकेट 2x + 3 आणि या दोघातून काहीच कॉमन निघत नाही. सो निगेटिव्ह साईन फक्त कॉमन काढूया, -1 इंटू 2x + 3. सो हे फॅक्टरायझेशन आहे. क्वाड्रेटिक पॉलिनॉमियल 2x² + x - 3 चे मी 2 फॅक्टर का पाडतोय? इथं बघा a × b आहे या फॉर्म्युल्यात, इथं a × b आहे, म्हणजे हे जे टोटल क्वाड्रेटिक पॉलिनॉमियल आहे हे मला 2 लिनियर पॉलिनॉमियलची प्रोडक्ट असं दाखवायचं आहे. म्हणजे एक फॅक्टर a पाहिजे आणि दुसरा फॅक्टर काय पाहिजे b. मग ते a × b ने ऍडजस्ट करायला लागलो. सो 2x² + x - 3 हे 2x² ॲज इट इज ठेवलं. मिडल टर्म स्प्लिट कसा केला? x च्या ठिकाणी लिहिलं 3x - 2x, हे -3 ॲज इट इज. या पहिल्या दोघातून x कॉमन, या दुसऱ्या दोघातून -1 साइन कॉमन. ओके, -1 कॉमन. सो x - 1 विल बी वन फॅक्टर, x - 1 विल बी द फर्स्ट फॅक्टर, आणि 2x + 3 हे जे कॉमन आहे हे किती वेळा लिहायचं? एकदा लिहायचं. समजलं? सो x - 1
1 ब्रॅकेट आणि अनदर ब्रॅकेट 2x प्लस 3 असे दोन फॅक्टर्स पडले कोणाचे 2x स्क्वेअर प्लस x मायनस 3h. लक्षात आलं. मग हे दोन फॅक्टर्स आपण या पूर्ण ब्रॅकेट बद्दल म्हणजे या क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल बद्दल लिहू शकतो, जे मी आता नेक्स्ट स्टेपला लिहिणार. सो देअरफॉर y इज इक्वल टू काय होणार बघा, y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ 3x plus 2 whole divided by tan inverse of 3x plus 2 whole divided by इथे कॉर्नरला 1 आहे बघा, 1 मायनस हा जो क्वाड्रॅटिक पॉलिनॉमियल आहे त्याचे दोन फॅक्टर काढलेत बघा मी इथे, x minus 1 into 2x plus 3. सो x minus 1 into सेकंड ब्रॅकेट काय येणार 2x plus 3. So instead of 2x square plus x minus 3, I have written x minus 1 into 2x plus 3. हे साइडलाच करून घेतलंय. नॉट नेसेसरी इथं 2-3 स्टेप्स घालवायची गरज नाहीये. प्रत्येक स्टेपला तुम्ही tan इनवर्स ऑफ 3x plus 2 अपॉन 1 मायनस मग याचे फॅक्टर पाडणार, हे करत बसायची गरज नाही. साइडला मी केलंय ते रफ मध्ये डिरेक्टली ह्याच्याबद्दल मी ते दोन फॅक्टर लिहून काढले, साइडला काढून घेतले तर लिहून टाकले. समजलं. आता बघा हा आला 1 मायनस हा a आहे माझा आणि हा कोण आहे बघा b आहे. सो 1 मायनस a इंटू बी ऍडजस्ट झालेला आहे. आता इथं खाली मायनस साईन आहे बघा इथे, मग इथे प्लस साईन आहे इकडे, म्हणजे वरती काय पाहिजे a प्लस बी पाहिजे ना. इथे खाली काय आला 1 मायनस a इंटू बी, मग हा a जर असेल तर हा कोण आहे सांगा b आहे. इथं मायनस आहे म्हणजे फॉर्म्युला ऍडजस्ट करण्यासाठी वरती a प्लस बी पाहिजे ना. मग a कोण आहे बघा माझा a आहे x मायनस 1, हे प्लस b कोण आहे बघा b आहे 2x प्लस 3. b कोण आहे 2x प्लस 3. मग ऍडिशन करून बघूया, प्लस ने काही या साइन्स बदलणार नाही बरोबर. सो x मायनस 1 प्लस 2x प्लस 3 ॲज इट इज साइन्स राहिले इथं प्लस असल्यामुळे x प्लस 2x किती आलं सांगा 3x. x आणि 2x लाईक टर्म्स आहेत, x आणि 2x 3x मायनस 1 प्लस 3 मायनस 1 प्लस 3 किती आला प्लस 2. बघा सेम तेच आहे वरती सेम तेच आहे 3x प्लस 2. म्हणजे या 3x प्लस 2 बद्दल आपण काय लिहू शकतो x मायनस 1 प्लस 2x प्लस 3 असं लिहू शकतो, कारण की खाली हा a आणि हा b आहे. म्हणजे वरती आपल्याला कसं ऍडजस्ट करायचं आहे a प्लस बी, कारण इथं मायनस आहे. वरती a प्लस बी ऍडजस्ट करायचं आहे. याचा अर्थ 3x प्लस 2 कॅन बी रिटन ॲज x मायनस 1 प्लस 2x प्लस 3, जे मी इथं करून दाखवलंय बघा तुम्हाला. समजलं. सो आता मी या 3x प्लस 2 बद्दल काय लिहिणार आहे x मायनस 1 प्लस 2x प्लस 3. सो tan इनवर्स ऑफ काय येणार tan इनवर्स ऑफ x minus 1 plus 2x plus 3 whole divided by 1 minus x minus 1 into 2x plus 3. हे मी करून दाखवलं तुम्हाला. x minus 1 plus ही जी व्हॅल्यू आहे 2x plus 3 ची, हे टोटल सिम्प्लिफिकेशनच 3x plus 2 आहे. आत्ताच मी दाखवलं ते. सो ते तिथे मी ऍडजस्ट केलंय. मग हा x minus 1 माझा a आहे आणि 2x plus 3 माझा b आहे. मग tan इनवर्स ऑफ a प्लस b अपॉन 1 मायनस a इंटू बी असं ऍडजस्ट झालंय. मग ह्याचा आन्सर काय असतं tan इनवर्स ऑफ a म्हणजे कोण आहे x मायनस 1. इथं जी साईन आहे प्लस ती इथं येणार आणि tan इनवर्स ऑफ काय सांगा b म्हणजे कोण आहे आपला 2x प्लस 3. सो हे जे तयार झाले tan इनवर्स ऑफ a प्लस b अपॉन 1 मायनस a इंटू बी इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ a इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ a म्हणजे x मायनस 1 प्लस tan इनवर्स ऑफ b म्हणजे 2x प्लस 3. म्हणजेच काय येणार 2x प्लस 3 हा आपला b आहे. समजलं. सो हे कोणाची व्हॅल्यू आली y ची आली. आता y ची व्हॅल्यू आली, y सिम्प्लिफाय झालाय. y इज इक्वल टू काय भेटलंय आपल्याला tan इनवर्स ऑफ y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ x मायनस 1 प्लस tan इनवर्स ऑफ 2x प्लस 3. रिराईट करतो मी इकडे. देअरफॉर y इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ x मायनस 1 प्लस tan इनवर्स ऑफ 2x प्लस 3. फॉर्म्युला यूज केलाय a प्लस बी अपॉन 1 मायनस a इंटू बी म्हणजे tan इनवर्स ऑफ a प्लस tan इनवर्स ऑफ b. आता डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू x. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x dy by dx is equal to, consider this x minus 1 as u in the mind, then tan inverse u चा डेरिव्हेटिव्ह काय 1 upon 1 plus u square. So 1 upon 1 plus x minus 1 चा स्क्वेअर इंटू या x minus 1 ला आपण माइंड मध्ये u लेट केलं राईट. सो इंटू या x minus 1 चा डेरिव्हेटिव्ह, x चा डेरिव्हेटिव्ह 1 आणि या मायनस 1 चा डेरिव्हेटिव्ह किती 0. x चा डेरिव्हेटिव्ह 1 आणि या मायनस 1 चा 0 म्हणजे 1 मायनस 0. x चा डेरिव्हेटिव्ह 1 आणि मायनस 1 कॉन्स्टंट त्याचा 0 प्लस tan इनवर्स ऑफ, आता इथे पण माइंड मध्ये
हे प्लस ॲज इट इज. इथे पण माइंडमध्ये याला यू लेट करायचं. सो टॅन इनव्हर्स ऑफ यूचं डेरिव्हेटिव्ह काय येणार 1/1 प्लस 2x प्लस 3चा स्क्वेअर इंटू डी बाय dx ऑफ ह्याचा. सो 2x प्लस 3चा डेरिव्हेटिव्ह किती येणार 2x चं 2 येणार राईट, कारण की x चं 1 आहे, 2x चं 2 प्लस 3चं किती असणार 0, 3चं किती असणार 0. सो सिम्प्लिफाय करून लिहूया फायनली आन्सर 1 - 0 1च आहे, ते 1 इंटू हे 1 काय राहणार 1च राहणार. 1/1 प्लस x - 1 स्क्वेअर प्लस साइन, ही प्लस साइन, हे 2 प्लस 0 किती आहे 2 आहे. सो 2 इंटू 1 2 डिवाइडेड बाय 2 इंटू 1 2 डिवाइडेड बाय 1 प्लस 2x प्लस 3चा स्क्वेअर. समजलं. सो हे 1/1 प्लस x - 1 होल स्क्वेअर प्लस 1 इंटू 2 प्लस 0 2 1 इंटू 2 2 आणि खाली काय राहिला 1 प्लस 2x प्लस 3चा स्क्वेअर. दिस इज द आन्सर ऑफ dy बाय dx. सो इथं आपण मॅक्सिमम प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेत इन्व्हर्सचे, डेरिव्हेटिव्ह ऑफ इन्व्हर्स फंक्शनचे. हे आपण या प्रकारे आता रिवाइज करायचं आहे, तुम्ही घरी ते सॉल्व्ह करून घ्यायचे, सॉल्व्ड एक्झाम्पल पण सॉल्व्ह करायचे आहेत, एक्सरसाइज पण सॉल्व्ह करायचे आहेत. नेक्स्ट आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉगरिथमिक फंक्शन्स डिस्कस करणार आहे.